नमस्कार मंडळी, या भागात आपण खवा पोळी कशी करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम खवा घेतलेला आहे। 200 ग्रॅम खवा थोडा मेल्ट करून त्याच्यात आपण 1 वाटी साखर घालून घेणार आहोत। खव्यात साखर मेल्ट झालेली आहे। आता आपण खवा चांगला परतून घेऊ। आपण खवा चांगला शिजवून घेतलेला आहे। आता हा थंड करून घ्यायचा। खवा थंड झाल्यावर अजून घट्ट होईल। खवा चांगला घट्ट झालेला आहे। आता आपण खव्याचे गोळे करून घेणार आहे। इथे आपण कणकेचा गोळा घट्ट असा मळून घेतलेला आहे। कणकेच्या आपण पुऱ्या करून घेतलेल्या आहे। आता 2 पुऱ्यांमध्ये एक खव्याचा गोळा ठेवून आपण खवा पोळी लाटून घेणार आहे। अशा प्रकारे 2 पुऱ्यांच्या मध्ये खव्याचा गोळा ठेवून त्याच्या कडा बंद करून घेतलेल्या आहेत आणि अशा सगळ्या पाऱ्या तयार करून त्या लाटून घेणार आहोत। आता आपण खवा पोळी लाटून घेणार आहे। अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी तूप लावून आपण खवा पोळी परतून घेणार आहे। या प्रकारे आपण सगळ्या खव्याच्या पोळ्या करून घेणार आहे। आपल्या खव्याच्या पोळ्या तयार आहेत। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राइब आणि कमेंट करायला विसरू नका। धन्यवाद।